गणगणगणात बोलते. पूनम्स कुकिंग टेल्समध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. पावसाळा म्हटलं की पकोडे खाण्याची मज्जा असते, पण हे पकोडे अगदी वेगळे आहेत. अगदी 10 मिनिटात बनणारी रेसिपी आहे. ना कांदा चिरायची झंझट ना मसाला, एकदम सोप्या पद्धतीने बनवतो. यासाठी मी इथे बटाटे घेतलेले आहेत. बटाटा छिलून घ्यायचा आहे आणि लांब खिसणीवर याचा आपल्याला खीस करून घ्यायचा आहे. हा खीस आपल्याला पाण्यामध्येच करायचा आहे, कारण बटाट्याचा खीस खिसून ठेवल्यावर थोडा लाल पडू शकतो, काळा होऊ शकतो. पाण्यामध्ये जर खिसला तर काळा पडणार नाही. 3 बटाटे मी इथे खिसून घेतलेले आहेत. यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते आणि हा खीस आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्याचा पूर्णपणे स्टार्च निघून गेला पाहिजे. हा खीस मी 2 पाण्याने धुवून घेते. पुन्हा दुसऱ्या बाउलमध्ये थोडंसं मीठ टाकून हा खीस टाकायचा आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून याचा स्टार्च निघून जाईल. पाण्यातून काढून ह्याला आपल्याला पिळून घ्यायचं आहे. याचं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं खिसाचं. पिळल्यानंतर थोड्या वेळ आपल्याला याला चाळणीवर ठेवायचं आहे. मग आपण याच्यामध्ये आता मसाले ॲड करू. एकदम सिंपल रेसिपी आहे, पण तेवढीच टेस्टी आणि तेवढेच कुरकुरीत. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण पाण्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे बटाट्याला मिठाची टेस्ट आलेली आहे. थोडंसं मीठ टाका. 2 चमचे हिरवी मिरची बारीक तुकडे करून घेतलेली आहे. 2 चमचे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. 1 चमचा लसणची पेस्ट घेतलेली आहे. लसण तुम्ही खात नसाल तर वापरला नाही तरी पण चालेल. अद्रकची पेस्ट पण वापरू शकता. थोडंसं जिरं आणि थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे. त्याच्यामुळे सुंदर अशी टेस्ट ह्या पकोड्यांना येते आणि पोटाला पण त्रास होणार नाही. याचमध्ये आपल्याला जवळजवळ 3 चमचे कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. कॉर्नफ्लोअर बरोबर 3 चमचे मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही या गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदा पण घेऊ शकता, पण मी मुद्दाम गव्हाचं पीठ टाकून करते आहे. व्यवस्थित हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि ह्याला आपल्याला बाइंड करून बघायचं आहे. थोडंसं बाइंडिंग आलं तरी चालेल. 1 चमचा कॉर्नफ्लोअर आणि 1 चमचा गव्हाचं पीठ ॲड करते आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी हलकंसं असं बाइंडिंग आलं पाहिजे बस. जास्त आपल्याला पीठ नाही टाकायचं किंवा मग कॉर्नफ्लोअर पण नाही टाकायचं आहे. हे पकोडे असे थोडे हलके कुरकुरीतच असतात. अशा प्रकारे आपल्याला हातावर घेऊन थोडंसं दाबून असे पकोडे सोडायचे आहेत. तेल गरम करा आणि फुल गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे पकोडे तळायला थोडासा वेळ लागतो, पण अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत पकोडे तयार होतात. वरून अगदी कुरकुरीत आणि आतून थोडे सॉफ्ट असतात. एकदम सिंपल रेसिपी आहे आणि अगदी घरच्या साहित्यांमधून तयार होणारी आहे. हे पकोडे आपल्याला खूप जास्त कडक नाही करायचे आहेत. थोडेसे गुलाबीसर झाले की आपल्याला काढून घ्यायचे आहेत. वरतून कडक आणि आतून थोडेसे सॉफ्ट असतात. एकदम खुसखुशीत पकोडे. एकदम सिंपल रेसिपी आहे आणि अगदी घरच्या साहित्यांमधून तयार होणारी आहे. गरम गरम पकोडे मस्त सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत पण सर्व करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.